श्रमजीवी संघटना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक व माजी आमदार विवेक भाऊ पंडित यांच्या 61व्या वाढदिवसाच्या औचित्य साधत श्रमजीवी संघटनेचे भिवंडी तालुका अध्यक्ष ऍडव्होकेट रोहिदास पाटील यांच्या वतीने प्राथमिक आरोग्य केंद्र आनगाव येथे कुपोषित बालक व मातांची आरोग्य तपासणी व त्यांना सकस आहाराचे वाटप या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम यावेळी श्रमजीवी संघटनेचे संस्थापक व माजी आमदार विवेक भाऊ पंडित यांचे औक्षण करत हार घालत श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते व आनगाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने स्वागत करण्यात आले. यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व श्री गणेशाच्या प्रतिमेला हार घालत या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या उपक्रमाचे आयोजक व श्रमजीवी संघटनेचे भिवंडी तालुका अध्यक्ष रोहिदास पाटील यांनी विवेक भाऊ पंडित यांचे शाल घालत श्रीफळ व वटवृक्ष देत स्वागत केले. तसेच यावेळी उपस्थित जिल्हा परिषद सदस्य किशोर जाधव, पोलीस विशाल वायकर, BDO अशोक सोनटक्के, आरोग्य अधिकारी तरुलता धानके, संघटनेचे सरचिटणीस बाळाराम भोईर, प्रमोद भाऊ व मान्यवरांचे शाल घालत पुष्पगुच्छ व श्रीफळ देत यावेळी स्वागत करण्यात आले. यानंतर कार्यक्रमाचे आयोजक रोहिदास पाटील व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत विवेक भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. 6 वर्षापासून कुपोषित बालक जी जव्हार मोकाड्यामध्ये 6,000 बालक कुपोषित आहेत, त्या कुपोषित बालकांसाठी अहोरात्र काम करत आहे. मी स्वतः त्यांच्याबरोबर अशोकबाबूंच्या सोबत मला फिरण्याचा योग आला आणि मला कुठेतरी वाटलं कुपोषित बालक ही भुकेने मरतात. भूक हा मेन आजार आहे, ते आजारी नाही तर भूक हा मेन आजार आहे. आणि भाऊ वेळोवेळी आंदोलन करून प्रशासनाला झोपी गेलेल्या प्रशासनाला जागे करतात. कामगार संघटनेची माझ्याकडे जबाबदारी दिली भाऊनी आणि प्रथम काय करावं तर भाऊन अपेक्षित असलेलं काम हे प्रत्येक कार्यकर्त्यांनी करावं ही इच्छा असते भाऊताईंची. आम्ही विचार केला भाऊंचा वाढदिवस आहे तर असं काय चांगला कार्यक्रम करता येईल का. मी अशोक भाऊ, भारत भाऊ, सर्व सुनील भाऊ यांच्याशी चर्चा केली, दत्तू भाऊ वगैरे, आणि हा कार्यक्रम ठरवला. कार्यक्रमाला वेळ कमी भेटला परंतु भाऊ आज कुपोषित पालक आणि माता यांची आरोग्य तपासणी सुरू आहे. सकस आहार पण आपण त्याला देणार आहोत आणि औषध पण देणार आहोत. संघटनेबद्दलचं नाव आम्ही अभ्यासक्रमात सुद्धा इतर वेळा वाचून गेलो होतो, परंतु खरंच संघटनेचे जे कार्य आहे इथं आल्यावर पाहायला मिळालं, अनुभवायलाही चांगलं पाहिजे. आनंद वाटतो की गोरगरीब जनतेसाठी झटणारी चांगल्या प्रकारे काम करणारी संघटना ही अस्तित्वात आहे. आदिवासी जनतेला योग्य प्रकारे दिशा देणं आणि त्याच्या जीवनात कल्याण करणारी संघटना ही चांगल्या प्रकारे कार्यरत आहे. एक अभिमान वाटतो संघटनेचं काम पाहताना. अशाच प्रकारचं संघटना ही आणखीनही तळागाळात पोहोचली पाहिजे ही एक माझी मनोमन इच्छा आहे. किंवा कुपोषण या शब्दाशी माझा अत्यंत जवळचा संबंध आहे. म्हणजे कुपोषणाचा शब्द जरी उल्लेख केला तरी माझ्या हृदयाला स्पर्श होतो. एक 4-5 वर्षापूर्वी कुपोषणाबाबतीत मी एवढा संवेदनशील नव्हतो. आता रोहिदास भाऊंनी जवळचा उल्लेख केला, आपल्याकडे TV वर, सोशल मीडियावर
कुठे शेतकरी आत्महत्येबद्दल प्रचंड संवेदनशीलता होती आणि ती असायलाही पाहिजे. शेतकरी आत्महत्या होणे हा सरकारचा नाकर्तेपणा आहे, व्यवस्थेचा नाकर्तेपणा आहे आणि याची आपल्याला जाणीव आहे. म्हणजे मी बघायचो जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादी सरकार होता, राजेंद्र गावित राज्यमंत्री होते, की एक शेतकरी आत्महत्या झाली की सगळे अधिकारी मंत्री धावून यायचे आणि नंतर विचारते शेतकऱ्याचा जीव गेल्यावर मग त्या आपल्याकडे गावठी भाषेत एक म्हणले मेल्या मागे सोडले करतात, तशी प्रकार तो व्हायचा. आणि या सगळ्या गोष्टी सोशल मीडियावर आपण ऐकायचो. पण 2016 ला एक पेपरला बातमी आली, भाऊने ती बातमी आम्हाला सगळ्यांना शेअर केली आणि सगळ्याशी खळबळून नाही झोपेला आपण होता आणि झोपेतून जागे झाल्यासारखी परिस्थिती झाली. पालघर जिल्ह्यामध्ये एका वर्षामध्ये 600 पालक कुपोषणाने मृत्युमुखी पडली अशी ती गुन्हेगारीची बातमी होती. बरोबर काही सगळे तुम्ही म्हणावं, तुम्ही म्हणाल तसा हा ऋतू खुलावा, तुमच्यासाठी ग्रीष्मांनी श्रावण व्हावं. तुम्ही म्हणाल तसा हा ऋतू खुलावा, तुम्ही म्हणाल तसा हा गंध तुम्हाला भुलावा. तुम्ही धुंद, तुम्ही स्वैर, तुम्ही साहस, तुम्ही लय, तुम्ही म्हणजे आनंद आणि तुम्ही म्हणजे आनंद देणारे पालक. तुम्हाला ईश्वरचरणी तुमच्यासाठी मी प्रार्थना करते आणि तुम्हाला निरोगी आयुष्य, भरभरून आयुष्य मिळवा अशी ईश्वरचरणी प्रथम प्रार्थना करते. रोहिदास, जयेश, कमल, गुरुनाथ काय समोर बसलेले संघटनेचे असंख्य कार्यकर्ते, या गावाचे गावकरी, माता, बंधू आणि भगिनी, मी सुरुवातीलाच तुम्ही सर्वांनी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने कुपोषणाचं माता आणि बालकांचं तपासणीचं शिबिर आणि त्यांना पोषण आहाराचा कार्यक्रम ठेवला त्याबद्दल आभार मानतो. यावेळी सदर कार्यकर्त्यांच्या वतीने आणलेला केक विवेक भाऊंनी लहान मुलांसमवेत कापला व सदर कार्यक्रमासाठी आलेल्या महिलांना सकस आहाराचे वाटप त्यांच्या हस्ते करण्यात आले. बालकांच्या संदर्भातला जो लढा आहे त्याला अंशतः यश मिळालेलं आहे. विशेषतः जे VCDC बंद झाल्या होत्या त्या आता जिल्हा नियोजनमार्फत VCDC चालू कराव्यात अशा पद्धतीचे आदेश शासनाने दिलेले आहेत. त्यानंतर पूर्वी जे कुपोषणासाठी आहार दिला जायचा त्याच्यामध्ये बदल करून आता आठवड्यातून 4 वेळा अंडी किंवा केळी हे देण्याच्या कार्यक्रमामुळे कुपोषणाचं प्रमाण बऱ्यापैकी थोडंसं वर यायला मदत झालेली आहे. परंतु मूळ प्रश्न जो आहे भुकेचा तो सोडवण्यामध्ये सरकार अजूनही यशस्वी झालेलं नाही आणि आम्ही सातत्यानं ते मानतो. सरकारला आम्ही याची कल्पना वारंवार दिलेली आहे की 35 किलो धान्य, डाळ, तेल आणि साखर हे प्रत्येक आदिवासीच्या घरात जर गेलं तर कुणीही उपाशी राहणार नाही. कारण मूल उपाशी नसतं, कुटुंब उपाशी असतं. आणि रोजगाराची निर्मिती जर झाली, रोजगार हमीची कामं या जवार मोकाड्यासारख्या भागामध्ये रितसर काढली गेली आणि त्याचं पेमेंट त्यांना दिलं गेलं तर याच्यावरती आळा बसू शकेल. याशिवाय आरोग्याचा जो विषय आपण काढला तर प्राथमिक आरोग्य ही एकूणच सरकारकडून दुर्लक्षित असलेली बाब आहे. प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये किमान 3 वैद्यकीय अधिकारी असणं आवश्यक आहे. कारण आपण ऐकतो 24/7, तर 24/7 जर PHC चालू राहायची असेल तर 2 डॉक्टरांच्यामध्ये 24/7 कधी करणार, त्यांची साप्ताहिक सुट्टी कधी घेणार, त्यांना 12 तासाची कायमची ड्युटी जर असेल तर त्या डॉक्टरची कार्यक्षमता ही कशी काय राहू शकेल. त्यामुळे 3 डॉक्टर वैद्यकीय अधिकारी हे प्रत्येक PHC मध्ये पाहिजेत
परंतु अनेक ठिकाणी ती पदं रिक्त आहेत. पडग्यासारख्या ठिकाणी तर एकही वैद्यकीय अधिकारी नाही अशी परिस्थिती आहे. शिवाय PWD याच्याकडे जे बांधकाम दिलं जातं त्या PWDच्या बांधकामाच्या दर्जावर कुणाचंही नियंत्रण नसतं. त्या ठेक्यावरची कामं की जिथे 20-20 लाखाची 24-24 लाखाची कामं असतील ती 4-5 लाखामध्ये उरकली जातात. आणि पुन्हा जसं आता आपण पाहतो की ते गळायला पुन्हा सुरुवात होते. याच उन्हाळ्यामध्ये जर दुरुस्ती केली त्या पावसामध्येच सुरुवात होते. ही अवस्था जी आहे ती बदलायला पाहिजे आणि क्वालिटी ही बांधकामामध्ये निश्चितपणे आली पाहिजे. त्यातला जो भ्रष्टाचार आहे हा समूळ नष्ट केला गेला पाहिजे. ही संघटना शक्यतो तेच विषय घेते की जे इतर कोणी घेत नाही. महागाईसारखा विषय जो आहे तो अनेक राजकीय पक्ष आहेत ते घेत असतील. त्यामुळे जे विषय इतर राजकीय पक्ष घेतात कारण हा देशभराचा प्रश्न आहे. पेट्रोलची दरवाढ असेल, डिझेलची दरवाढ असेल, इतर महागाई वाढलेली आहे, हा देशभरातला प्रश्न आहे. तो राजकीय प्रश्न आहे खास करून. त्यामुळे श्रमजीवी संघटना शक्यतो राजकीय प्रश्न घेत नाही, परंतु ह्या प्रश्नावर इतर जे कोणी आंदोलनं करतील त्याला आमची साथ नक्की राहील.